मध्ये गावठी कट्टा विक्री करण्यासाठी आलेल्या आरोपीला पोलिसांनी ठोकल्या बेड्या। आरोपीने कट्ट्यामधून गोळी झाडल्याचा व्हिडिओ महाराष्ट्र क्राइम स्पॉट चॅनलने दाखवल्यानंतर पोलिसांनी गुन्ह्यात केली वाढ। सदरची फिर्याद पोलीस नाईक सुचित टिकेकर यांच्या फिर्यादीवरून नोंदवली आहे। कल्याण महात्मा फुले पोलीस ठाण्याच्या हद्दीतील जैन सोसायटीच्या समोर एका मोकळ्या जागेत आरोपी दोन गावठी कट्टे विक्रीसाठी घेऊन आला होता। कट्टा विक्रेता कट्ट्यामधून गोळी झाडत असल्याचा व्हिडिओ महाराष्ट्र क्राइम स्पॉट चॅनलने दाखवल्यानंतर पोलिसांनी गुन्ह्यात केली वाढ। पोलिसांनी गुन्ह्यात वाढ करून पत्रकार परिषद घेऊन पोलिसांनी खुलासा केला। काल दिनांक 28 जानेवारी 2022 रोजी ठाणे पोलीस आयुक्तालया अंतर्गत मान्य सी पी सरांच्या आदेशान्वये ऑलआउट ऑपरेशन राबवण्यात आलेलं होतं। त्याच्यामध्ये आमच्या महात्मा फुले पोलीस स्टेशनमधील DB अधिकारी APS सरोदे व त्यांच्या टीमला त्या ठिकाणी एक व्यक्ती गावठी कट्टा विकण्यासाठी येणार आहे अशी माहिती मिळाल्यानंतर त्या ठिकाणी सिनियर PI हनुमानी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली दोन टीम त्या ठिकाणी तयार करण्यात आल्या। त्या ठिकाणी रवाना झाल्या। काळा तलाव परिसरात त्या ठिकाणी गेल्यानंतर एक व्यक्ती युनिकॉर्न गाडीपाशी होता, त्याला ताब्यात घेऊन त्याचं पंचासमक्ष झडती घेतली असता त्याच्याकडे एक गावठी कट्टा व एक गावठी पिस्टल त्याच्या ताब्यातून मिळालं। त्याशिवाय 6 राऊंड देखील मिळाले। त्याला ताब्यात घेऊन त्याची गाडी सर्व मुद्देमाल 1,09,000 मुद्देमाल मिळाला। त्याला पोलीस स्टेशनला आणून त्या ठिकाणी गुन्हा रजिस्ट्रेशन क्रमांक 76/2022 दाखल करण्यात आला। शिवाय भारतीय आधार कायदा 325 शिवाय महाराष्ट्र पोलीस कायदा 37(1)/135 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात येऊन पुढील तपासामध्ये ज्यावेळेला त्याने फायरिंग केल्याचं देखील तपासात निष्पन्न झालं त्यावेळी त्याच्यामध्ये भारतीय आधार कायदा कलम 27 हे देखील कलम वाढवण्यात आलेलं आहे। त्याच्यावर मानपाडा पोलीस स्टेशन अंतर्गत देखील गुन्हा दाखल असल्याचं निदर्शन झालेलं आहे। त्या व्यक्तीचं नाव आहे गणेश नितूचंद राजवंशी, त्याचं वय वर्ष 26 आहे आणि पुढील तपास आमचे महात्मा फुले पोलीस स्टेशन करत आहे। बिलकुल, आता याच्यामध्ये असं आहे की आता हे तपास प्राथमिक स्टेजमध्ये आहे, त्याच्या दृष्टीनं आमचे पोलीस तपास करत आहेत। पुढील तपास जसा जसा पुढं जाईल तसं त्याच्याबद्दल कारवाई पुढं होत राहील। त्या ठिकाणी माहिती मिळाल्यानंतर आमचे पोलीस पोहोचले, त्याला ताब्यात घेतलं। नंतर आम्हाला ती बातमी माहिती तपासामध्ये असं निष्पन्न झालं की त्या व्यक्तीनं त्या ठिकाणी फायरिंग देखील केलेलं आहे, त्यानुसार ते सेक्शन वाढवण्यात आलेलं आहे। ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र क्राइम स्पॉट न्यूज कल्याण।